यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गुंडांच्या टोळक्यांनी धुमाकूळ घालत 3 युवकांवर रुग्णालयातील अपघात कक्षात या टोळक्याने धारदार शस्त्रांनी हल्ला केल्याची घटना सीसीटीव्ही फुटेज समोर आली आहे. ही घटना सोमवारी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. मात्र या घटनेची कुठेही वाच्यता रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आली नाही. जखमी तिघेही हल्लेखोर यांच्या भीतीने तक्रार देण्यास पुढे आले नाही, त्यामुळे या घटनेची पोलिसात अद्यापही तक्रार झालेली नाही.